अधिक महिना श्रावण मास आल्यामुळे 18 जुलैपासून हा अधिक मास सुरू होत आहे. त्यानंतर 24 जुलै पहिला सोमवार अधिक मास, त्यानंतर 31 जुलै, त्यानंतर 8 ऑगस्ट आणि त्यानंतर 15 ऑगस्ट असे हे 4 सोमवार अधिक मासातील आहेत. त्याचप्रमाणे नंतर सुरू होणारा आमचा निजश्रावण म्हणजे दरवर्षी असा श्रावण येतो तसा आपला तो नेहमीप्रमाणे श्रावण. हा जो श्रावण अधिक मास श्रावण महिना आला आहे तो 19 वर्षांनी हा श्रावण महिन्यात अधिक मास आलेला आहे. दरवर्षी 3 वर्षांनी हा श्रावण मास येतो. यालाच पुरुषोत्तम मास असं म्हणतात. अधिक श्रावण आणि नीज श्रावण असे 2 श्रावण आशिल्ल्यान खंयचो पाळचो असो प्रश्न. आयतार नीज श्रावणात चारूच आयतार पाळपाचे. दोन्ही पाळायचे. अधिक मास सुरू होतोय तो 18 जुलै आणि त्यानंतर सुरू होणार आमचा निजश्रावण म्हणजे दरवर्षी आपल्याकडे श्रावण येतो तो श्रावण. म्हणून पाळताना अधिक मासातूनच आपण हे सगळं हे पाळायचं आहे. म्हणजे 18 जुलैपासून 18 जुलै ते 18 सप्टेंबर 19 सप्टेंबरला गणेश चतुर्थी. जे दरवर्षी वार्षिक उत्सव आहेत ते तुम्ही दरवर्षी जो महिना येतो श्रावण त्याच श्रावण महिन्यात करायचे. तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या त्या उत्सव येतात त्या श्रावण महिन्यातच करायचे. आणि अधिक मासात फक्त पूजा अर्चा म्हणतो आपण, जप, होम हवन असे हे कार्यक्रम करायचे. आणि हा पुरुषोत्तम मास 3 वर्षांनी एकदा येतो. 3 वर्षांनी येतो तो. अधिकस्य अधिकम फलम. जेवढं तुम्ही जास्तीत जास्त उपासना कराल, नामस्मरण कराल या अधिक मासात तर तुम्हाला चांगलं आहे. स्टुडंटा खातीर साहिल मांद्रेकार.